मित्रांनो, पहिल्यांदा बाहेर चालले लॉकडाऊन नंतर जवळजवळ 3 महिन्यानंतर आपली एक शॉर्ट राईड मारली. तर मित्रांनो, शॉर्ट बाईकसाठी निघालो आहे, ते पण मित्राच्या बाईकने. माझी अजून गावीच आहे. एक छोटंसं काम होतं म्हणून बाहेर पडलो आहे. तर जात आहे तर मुंबई बघूनच येऊ म्हणतो. खूप दिवसांनी असं बाहेर आल्यासारखं वाटतंय. सर्वच नवीन वाटतंय एकदम. आपली राईड कुठपर्यंत जाईल माहीत नाही. थोडंसं पेट्रोल टाकून घेऊ म्हणतो. चला, आता कसं बाईक बिंदास फिरवायला मोकळा. मित्रांनो, एक काल होता जेव्हा हे साहेब सर्व मुंबई थांबवायचे. आता करोनामुळे सर्वच थांबले. वरळीला पोचले मित्रांनो. एक्साइटमेंट खूप वाढते. कधी समुद्र पातळ असं झालंय. आलो की मित्रांची तर खूपच आठवण येते. खूप वेळेला सीफेसला आलेलो आहे. आपण साठी जरा सेफ जागा बघूया. भेटली. तर चला मज्जा घेऊया समुद्राची. हो, हिला बघून आता मला माझ्या बाईकची आठवण यायला लागली. बाबा पण आहेत, फक्त कलर गेलाय. पण मस्त बनवलंय लहान मुलांसाठी हेल्दी गेम. हा ईशा अंबानीचा बंगला. Let's have a bit of fun till I downfall, my love. If you feel like I do right now. मित्रांनो, खरंच
खरंच खूप चांगलं वाटतंय. एखाद्या पक्ष्याला जसं पिंजऱ्यातून बाहेर काढल्यावर वाटत असेल ना, तसंच फील करतोय मी. या हवेत काय ना वेगळीच जादू आहे. पाय तर निघत नाही आहेत, बट आता पोलीस हाकलवायची सुरुवात करतात. तो आपल्याला निघायला पाहिजे. अजून काही प्लेस बघायचे आहेत आपल्याला. You say you wanna try, but you never do. Sugar, there's a reason why we lose. You say you wanna cry, but you never. Oh no, पोलीस आहेत. सर्व असून पण पोलिसांची भीती आहेच. सुटलो बाबा एकदाचा. बघा कोण बोलते मुंबई थांबलंय. मुंबई कधीच थांबणार नाही. बघा अजूनही लॉकडाऊनमध्ये ट्रॅफिक आहे. आपला सिद्धिविनायक मंदिर आज तोही कोरोनामुळे बंद आहे. शिवाजी पार्क जॉगिंगसाठी तर खूप माणसं दिसत आहेत, पण इकडचा कट्टा खरंच खूप लोक मिस करत असतील. असा दादर तर मी पहिल्यांदा बघतोय. सर्व शांत. आपला वडालाही शांत आहे. तर मित्रांनो थोडा का होईना मुंबई दर्शन तर झालं. आता चला घरी मित्रांनो. सो गाईस रिटर्न आलेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. कमेंट बॉक्समध्ये शेअर करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.